ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, जिज्ञासा आणि समाजाबद्दलची जाण निर्माण व्हावी या उद्देशानं चौकून नंबर 4 मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्टुडंट कट्टा या उपक्रमांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोंडमिसे यांची विशेष मुलाखत घेतली. लहान वयातील विद्यार्थ्यांनी विचारलेल्या विविध कुतूहलपूर्ण प्रश्नांना जिल्हाधिकाऱ्यांनी अत्यंत साध्या, सुटसुटीत आणि बालमैत्रीपूर्ण शब्दात उत्तरं देत विद्यार्थ्यांशी मन मोकळा संवाद साधला. सावंतवाडी तालुक्यातील चौकून नंबर 4चे उपक्रमशील शिक्षक जावेद तांबोळी यांनी शाळेमध्ये स्टुडंट कट्टा अनोखा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमांतर्गत विविध मान्यवरांच्या मुलाखती या कट्ट्यावर घेण्यात आल्या. यावेळी स्टुडंट कट्ट्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोंडमिसे यांच्याशी विद्यार्थ्यांनी संवाद साधला. मुलाखतीनंतर विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाची सविस्तर पाहणी करून देण्यात आली. विविध विभागांमध्ये कामकाज, नागरिकांच्या तक्रारींचं निवारण, विकास कामांची प्रक्रिया याबाबत प्रत्यक्ष माहिती देण्यात आली आहे. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयात नव्याने सुरू करण्यात आलेली आधुनिक AI लॅब विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रशासन अधिक प्रभावी कसं होतं याची माहिती मिळाल्यानं विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. जिल्हा परिषद शाळा चौकून नंबर 4 तालुका सावंतवाडी या शाळेतर्फे स्टुडंट कट्टा हा एक नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी आज माझी मुलाखत घेतलेली आहे. आणि अशा विविध क्षेत्रात असलेल्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींची ते मुलाखत घेतात. विशेष याचा असा आहे की ही जी मुलाखत आहे ही लहानशी आपली 1ली ते 5वीची मुलं घेतात. त्यांना समजेल अशा भाषेत ते प्रश्न ते आपल्याला विचारतात. आपण त्यांना समजेल अशा भाषेत उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो आणि आपले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. हा उपक्रम नक्कीच स्तुत्य आहे, कारण भविष्यात ही मुले आपल्या जागेवरती येणार आहेत. त्यामुळे त्यांना आत्ताच त्या गोष्टी कळणे, आत्ताच ह्या पदांवरच्या असतील किंवा जे काही आपण गोष्टी करतो त्या बाबतीत त्यांना माहिती असणं खूप गरजेचं असतं. बरेचदा असं म्हणतो की ग्रामीण भागातल्या मुलांना तितकं एक्सपोजर मिळत नाही, परंतु अशा मुलाखतींद्वारे नक्कीच त्यांना ह्या गोष्टी समजायला मदत होईल, त्यांना प्रेरणा मिळायला मदत होईल. आणि मला असं वाटतं की आयोजकांना माझं हे सांगणं आहे की विविध क्षेत्रातल्या मान्यवरांच्या मुलाखती आपण घ्याव्यात आणि फक्त प्रशासनच नाही तर इतरही क्षेत्रामध्ये आपल्याकडे खूप निपुण असे जिल्ह्यात लोक आहेत, तर त्यांच्या मुलाखती घेऊन त्यांच्याही जीवनाबद्दल मुलांना माहिती व्हावी अशी माझी एक विनंती राहील. आणि खूप स्तुत्य उपक्रम आहे. आपल्या या उपक्रमास आपल्याला आणि आपल्या छोट्या बालचंदूला खूप खूप शुभेच्छा.